हाय एव्हरीवन, मी आज तुम्हाला क्रिम्पिंग कशी करायची ते दाखवते। पहिले मी सेंटर प्रोफाइल सेक्शन घेतलं, मग इयर टू इयर पार्टिशन घेतलंय आणि सी सेक्शन घेतलंय। आता मी इथनं छोटा सेक्शन घेणार असा आणि याच्यामध्ये क्रिम्पिंग करणार। आता क्रिम्पिंग करताना आपल्याला खूप जाड भाग घ्यायचा नाही, छोटासा भाग घ्यायचा आणि आपल्याला त्यांची केसांची ग्रोथ कशी आहे, केसांची क्वालिटी कशी आहे, केसांचं स्ट्रक्चर कसं आहे हे बघून आपल्याला ते टेम्परेचर सेट करायचं। आता हा एक भाग घेतला आपण। आता क्रिम्पिंग करताना हे क्रिम्पिंगची मशीन आहे, ही क्रिम्पिंग करताना इथे आपण असं हे ठेवणार आणि असं ठेवल्यानंतर असं असं प्रेस करत जायचं। सुरुवातीला इथे जरा बाउन्स मिळण्यासाठी जास्त प्रेस करायचं इथे, नंतर ही जी आपल्याला मशीन आहे ती परत उलटी करून मग ही अशी क्रीम करत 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 जायची। ही अशी क्रिम्पिंग होते बघा। हे बघा सगळे क्रिम्पिंग छान झालेली आहे। अशी 1 बाय 1 आपल्याला सेक्शन घेत घेत ही क्रिम्पिंग करायची आहे। ही मशीन अशी इथे दाबायची, नंतर हिला परत उलटी करायची अशी। हे कशासाठी करायचं आहे? बाउन्स मिळण्यासाठी। आणि आता अशी क्रिम्पिंग, असा हात पाहिजे आपला, असा असा हे अशी क्रिम्पिंग करत करत जायचं। समजे? अशी क्रिम्पिंग बघा। आता या केसांमध्ये आणि या केसांमध्ये कसा फरक